सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सिंधुदुर्ग विभागातील कणकवली बस स्थानकाच्या 200 मीटर परिक्षेत्रातील खासगी वाहतूक करणाऱ्या 6 सीटर रिक्षा व मखमल ट्रॅव्हलर चालकांना नियमांबाबत माहिती दिली, अन्यथा कारवाई करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे। पाहूयात। नमस्कार, मी महेंद्र टापरे, सुरक्षा व दक्षता अधिकारी, राप महामंडळ, कणकवली विभागीय कार्यालय। आमच्याकडे मागील आठवड्यात परिवहन मंत्री, माननीय परिवहन मंत्र्यांनी भेट दिली। तसेच आमच्याकडे आता मुख्य सुरक्षा दक्षता अधिकारी तथा उपमहानिरीक्षक, पोलीस महानिरीक्षक ननावरे मॅडम यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे की 200 मीटरच्या पुढे अवैध प्रवासी किंवा 6 सीटर परमिटवाले यांनी उभा करणे आवश्यक आहे, 200 मीटर स्टँड पासून 200 मीटरच्या झोन मध्ये। तरी आम्ही त्यांना आवाहन केले की सदरच्या खासगी वाहतूक वाहनांनी स्टँड पासून 200 मीटरच्या पुढे त्यांचे पार्किंग करणे आवश्यक आहे। कारण की या प्रवाशांची सुरक्षितता मेन, तसं राप महामंडळाच्या दिवसेंदिवस उत्पन्न वाढीच्या दृष्टिकोनातून, त्याचप्रमाणे आपल्या प्रवाशांना व वाहनधारकांना शिस्त लागण्याच्या उद्देशाने ही मोहीम राबवण्यात येत आहे। व एकंदरीत काही याच्यावर प्रतिक्रिया काय आहे? प्रवासी काय आपले रिक्षा चालक असतील किंवा पार्किंग करणारे कार चालक यांचं काय म्हणणं आहे संदर्भात? त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला स्थानिक प्रशासन म्हणजे उदाहरणार्थ नगरपंचायत, नगरपालिका यांनी ठराविक ठिकाणी त्यांना पार्किंगची जागा दिलेली। सदरची जागा जर 200 मीटरच्या आत असेल तर ते स्थानिक प्रशासनाने आम्हाला 200 मीटरच्या पुढे जागा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे। याकरता स्थानिक प्रशासन, पोलीस व तसेच RTO तसेच ST महामंडळ यांची स्थानिक बैठक होणे अपेक्षित आहे। मला तरी त्यात समन्वय साधून ती बैठक जर झाली तर ती त्यांना पण 200 मीटरच्या पुढे झोनच्या पुढे कुठे वाहने उपलब्ध करायची त्याकरता हे होईल, मार्ग निघेल। पण सर, काही रिक्षा चालक आहेत ते जुने व्यावसायिक आहेत, त्यांनी वर्षानुवर्षे इथे पार्किंग करतात, व्यवसाय करतात, त्यांच्यावर उपासमारीची वेळ असं त्यांचं देखील म्हणणं आहे। नेमकं काय सांगाल त्याबद्दल? त्याबद्दल आता मला काय वक्तव्य करताना आम्हाला दिलेल्या निर्देशाप्रमाणे फक्त त्यांनी व्यवसाय करा, परंतु फक्त राप नियमाप्रमाणे 200 मीटरच्या पुढे वाहन ते हे करायला पाहिजे, पार्किंग करायला पाहिजे। कारण पार्किंग जर 200 मीटरच्या आत तर ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढतंय ना, त्यामुळं प्रवाशांची सुरक्षितता महत्वाची आहे। दिवशी ते अधिकारी आले होते इथे, तर आमचं 6 आसनी इथे जी आहे ती तात्पुरती ही पार्किंग नगरपंचायतीने आम्हाला दिलेली आहे। आमची जी संघटना आहे ही रजिस्ट्रेशन संघटना आहे आणि आम्ही परमिट धारक आहोत। आम्हाला हे परमिट जे शासनाने दिलेलं आहे ते सुशिक्षित बेरोजगार म्हणून दिलेलं आहे आणि हे परमिट जे दिलेलं आहे हे आम्हाला 6 आसनी म्हणून शासनाने परमिट दिलेलं आहे आणि टॅक्सी परमिट आहे। हे आम्हाला लोकांना 24 तास सेवा देणं बंधनकारक आहे। जे 3 व्हीलर रिक्षावाल्यांना जे नियम आहेत तेच आम्हाला नियम आहेत। जर शासनाने किंवा ST महामंडळाचे अधिकारी येऊन जर आम्हाला सांगतायत तुमची अवैध वाहतूक सेवा आहे, अवैध वाहतूक सेवा कशी असू शकते? आम्ही जर परमिट धारक आहोत, आम्ही जे भाडे इथे मारतो ते अवैध वाहतूक कशी असणार आहे? जर समजा ते 200 मीटरच्या बाहेर जर आम्हाला सांगतायत जावा म्हणून, तर 200 मीटर बाहेर जर आम्ही गेलो तर आमचा ह्या व्यवसायावर आमचं पूर्णपणे कुटुंब चालतं, आमच्या मुलांचं शिक्षण चालतं। जर अशा गोष्टी जर असतील तर शासनाने आम्हाला परमिट हे का दिलं? टॅक्सी परमिट दिलं, आमचा व्यवसाय कसा होणार आहे? ही जी गोष्ट आहे ST महामंडळवाल्यांची मुळात ही जागा नाही आहे। आम्ही काय त्यांच्या आवारामध्ये पण लावत नाही आहोत। आमचा व्यवसाय हा आमचा कुटुंब चरितार्थ चालवण्यासाठी आम्ही करतोय। त्यामुळे त्यांनी जे आम्हाला नियम वगैरे सांगतायत ते सध्या तरी आम्हाला ते न पटण्यासारखे आहेत आणि आमच्यावरती उपासमारीची पाळी येण्यासारखे आहे। आणि जर त्यांचं असं म्हणणं आहे का की हे सुशिक्षित उपास मरून दे, त्यांचं कुटुंब मरून दे, मग आम्हाला काहीतरी पर्याय त्यांनी जागात करून अलॉट करून दिली पाहिजे, हेच आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे। त्यांची जी भूमिका ही आम्हाला तर सध्या तरी चुकीची वाटते, कारण आम्ही परमिटदार आहोत। जे प्रायव्हेट करतायत त्यांना ते विचारायला जात आहेत का? ST महामंडळाच्या बाजूला ती अवैध वाहतूक सेवा होते त्यांना विचारतायत का? नाही। तर आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्ही परमिटधारक आहोत
परमिटधारक आम्ही नियमाप्रमाणे RTOच्या नियमाप्रमाणेच आम्ही चालणारे आहोत, हेच आमचं म्हणणं आहे. हे आता रिक्षा स्टँड नाही म्हटलं तरी 60 वर्ष झालेली आहे तिथे अधिक स्टँड. मग आम्हाला इथून RTO ऑफिसमधून पण परमिशन आहे, फक्त काही ST वाल्यांचीच नाही. फक्त आता बघूया 200 मीटर ठेवलं तर काय पॅसेंजर एवढ्या लांब येणार नाहीत चालत रिक्षासाठी. तो 200 मीटर एवढा लांब आम्हाला चालणार नाही. आमचं आहे ते इथेच आहे ते ठेवणं विनंती आहे की आमचं इथेच आहे ते राहू दे. काय सांगाल 200 मीटरचा नियम सांगितला आहे पण तुम्हाला साहेब 200 मीटर स्टँड करायला काय हरकत, आमचं काम हे नाही. आम्ही आता किती वर्ष 6 सीटरवाल्यांना ह्या प्रायव्हेटवाल्यांना 200 मीटर लांब नेलं ते आतापर्यंत शक्य नाही झालं. आता आमचं हे स्टँड रजिस्टर आहे, 50 वर्ष झाली जवळजवळ. आता हे स्टँड जर इथून 200 मीटर नेलं तर आता मुंबईला जाणारे प्रवासी आहेत, त्यांचे सामान असतं, बोजे असते, कसे घेऊन जाणार ते. आणि तेवढे करून आम्ही लोकांची सेवा करतो, त्या सेवेसाठी आम्हाला इथे हे स्टँड जाग्यावर असावं, ठेवावं अशी आम्ही सर्वांनी रिक्षा स्टँडतर्फे विनंती करतो. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा केला आणि त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या बसस्थानकाची पाहणी केली आणि त्यानंतरच या बसस्थानकांमध्ये ज्या आवारात असणारे जे वाहने आहेत त्यांना 200 मीटर अंतरापासून लांब वाहने लावावीत अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगाने आपण बघतोय की कणकवली ह्या बसस्थानकामध्ये आहोत. कणकवली बसस्थानकाच्या आजूबाजूला बघितलं तर 200 मीटर अंतरापर्यंत जर वाहने चालक म्हणजे रिक्षा असेल, कार असेल, त्यानंतर 6 सीटर असतील किंवा अन्य ज्या ट्रॅव्हल्स गाड्या असतील, ह्या 200 मीटर अंतरापर्यंत जर लावू शकल्या नाही तर ह्या खूप लांब जाऊ शकतात. एकंदरीत त्यांनी पूर्ण म्हणजे हे सगळे जे नियम आहेत ते संपूर्ण म्हणजे कणकवली असेल, कसाल असेल, वैभववाडी असेल, मालवण असेल, ह्या सर्वच ठिकाणी लागू होतात. आणि पूर्ण जिल्ह्याचा दौरा केल्यानंतर त्यांनी ह्या सूचना दिल्या आहेत आणि त्या सूचनेनुसारच आपण बघितलं तर सध्या या कणकवलीमध्ये बघतोय की ज्या पुलाखाली जे पार्किंग असतं, 6 सीटर असेल, कार असेल, त्यानंतर मग ट्रॅव्हल्स असतील किंवा सर्व ज्या कार पार्किंग आहेत त्या पार्किंगवर आता बंधन येणार आहेत. आणि कणकवलीत आधीच नगरपंचायतने कारवाई केली होती आणि त्यानंतर आता ही जे महाराष्ट्र परिवहन मंडळ आहे त्यांची देखील कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यांनी येथे भेट देऊन प्रत्येक बस स्थानकाच्या बाहेर उभं राहून प्रत्येकांना सांगितलेलं आहे, सूचना दिलेल्या आहेत की आपण 200 मीटर अंतर सोडून वाहनं पार्किंग करावीत. कारण त्याच्यावर त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की सुरक्षा आहे, प्रवाशांची सुरक्षा आहे, त्यांच्यानंतर मग आपल्याला उत्पन्न वाढावं, ह्या एसटीचं उत्पन्न, यासाठी हे सगळे उपाययोजना करण्यात येणार आहेत असं देखील सांगतायत ते. पण आपण जर बघितलं जे अधिकारी आहेत सिंधुदुर्ग विभागातील महेंद्र शिवाजीराव टापरे, सुरक्षा दक्षता अधिकारी, तर त्याच्यासोबत हे आगार प्रमुख देखील या कणकवलीमध्ये उपस्थिती पाहणी करताना पण त्यांनी सगळंच पूर्ण जिल्ह्यातील काही सावंतवाडी असेल म्हणजे वैभववाडी असेल, कणकवली असेल, मालवण असेल, कसाल असेल आणि अन्य जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये ते पाहणी करून हे सगळं नियम लागू होणार असं सांगितलं आहे. पण 200 मीटर अंतर धरलं तर बऱ्याच जणांचा अडथळा म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न उपस्थित होते आमच्या उदरनिर्वाहाचा काय. जसं काय जी 6 सीटरवाले आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही करायचं काय, आम्ही अधिकृत 6 सीटर आहोत, परमिट आहे आमच्याकडे, आम्ही करायचं काय, असा प्रश्न उपस्थित होते. रिक्षा चालकांचा देखील तोच प्रश्न आहे किंवा खाजगी वाहन चालक त्यांचा देखील तोच प्रश्न आहे. त्यामुळे नेमका याच्यावर काय तोडगा निघतो हे देखील आता पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साधला येऊ, कणकवली.